मागील 5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सर्वांनाच पाणी पाणी करून सोडले आहे. शहरातील बहुतांश रस्त्यांतील घरांमध्ये पाणी शिरले. रस्ते चौकांमध्ये पाणी साचल्याने दुचाकी चारचाकी चालवणे कठीण झाले आहे. ग्रामीण भागात पेचसह लहान मोठी धरणे तुडुंब भरली. यासोबतच नद्या नद्यांचे पाणी पुलावरून वाहत असल्याने गावांचा संपर्क तुटलाय. शेतांमध्ये पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात पिके सडण्याची व शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून शेतीचे आतोनात नुकसान झाले आहे. पुढचे काही दिवस अतिपावसाचा इशारा दिला असल्याने प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. संततधार सुरू असलेल्या पावसाने घरांमध्ये पाणी शिरल्याने रामटेक येथील नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. पावसाचे पाणी नजीकच्या 2-3 लेआउटमध्ये फिरवून वस्तीमध्ये शिरले. पावसाचे पाणी जायला मार्गच राहिला नाही. गुरुकुलनगर, शिवनगर, परसोडा, गवळणनाला, रामतलाई बस स्टँड जलमय झाले आहे. नागरिकांची घराबाहेर निघणे बंद झाले आहे. एकूणच नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नागरिकांच्या घरात पाणी घुसून जीवनावश्यक साहित्याचे नुकसान झाले. गेल्या अनेक वर्षांपासून पुराचे पाणी घरात घुसत असल्याची समस्या सोडवण्यात न आल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध रोष दिसून आला. यावेळी नागरिकांनी उद्भवलेल्या गंभीर समस्येबाबत प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. दरवर्षी यावर उपाययोजना करण्याचे बोलले जाते, परंतु उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. उपविभागीय अधिकारी वंदना सवरंगपते, तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी वस्त्यांना भेट दिली. नागरिकांनी दाद कुणाकडे मागावी हा यक्ष प्रश्न यावेळी उपस्थित केलाय. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 डिग्री 3 जॉब अपॉर्चुनिटीज. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटक बैंक, नागपुर. Thank you.